बस थोड़ा सा आगे, थोड़ा सा लाइन से खड़े हो तुम लोग, दूसरे का भी फ्रेम खराब, मैं भी अगर धक्का मारूं तो क्या फायदा होगा। अरे यहाँ से नहीं आ रहा है, पीछे से आ रहा है, पीछे वाले गाड़ी। अरे यहाँ, अरे यार, अरे दादा ओके आगे चल जा स्किल। अरे चलो यार, इसमें ना तुम यार स्पर्धेविषयी थोडंसं ही सर्व हे सर्व स्पर्धा 25 वर्षाखालचे स्पर्धक आहेत, बिलो 25 इयर्स. सुझुकी बाईक हे भव्य पारितोषिक आहे. महासचिव मुंबई प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव श्री नितेश नारायण राणे. बाकीच्या स्पर्धकांनी आत्महत्या जरा काय हरकत नाही. धन्यवाद. ऑल द बेस्ट. अंतिम फेरीसाठी स्पर्धकांची निवड अशी आहे. 146 inches. मुंबई प्रदेश युवक आणि प्रथम क्रमांकाला पारितोषिक देतील श्री संजय ठाकूर. अर्थातच रुपये 10,000 रोख पारितोषिक आहे. अँड द विनर इज हादक जिनेशियम 188 स्वप्नील नेवाळकर. नेवाळकर. बॉडी लँग्वेज नंबर 189 सुनील कदम गुरुदत्त जिनेशियम. अँड नंबर विनायक गोडसे पॉवर हाऊस जिनेशियम. And judges for the last group. Pose 3, side chest. Relax. Pose 4, right over bicep with calf. Relax. And pose 7. Abdomen with thigh muscles.
धन्यवाद. स्पर्धकांनी एक स्टेप मागे घ्यायचं, एक स्टेप रिलॅक्स. आणि अंतिम फेरीसाठी स्पर्धकांची निवड अशी आहे. नंबर पहिले सर्व स्पर्धकांनी 2 स्टेप मागे जा. नंबर 11 and number 21. धन्यवाद. स्पर्धकांनी मागे जायचं. West American Pie. West American Pie. थँक्यू. धन्यवाद. तुम्ही काही दोघांकडून स्टेजवर यायचे आणि त्यांना स्टेजवर घेऊन येतील श्री संजय दोडके आणि श्री मिलिंद वाडेकर. तेरे को फ्री मिल रहा है ना. तिसरा क्रमांक अर्थात रुपये 6,000 रोख पारितोषिक आहे. पारितोषिक आपको वो साइड जाना पड़ेगा. ये ऐसा आएगा ना और इधर ही खड़ा रह के प्राइस जाएगा. अरे आपल्या समोर आहे आणि विजेता म्हणून मी त्यांची एकदा पुन्हा ओळख करून देतो. नंबर हेलो 154 हदक जिम्नेशियमचा अमित रॉय 65 किलो गटाचा विजेता. स्टेज मार्शल श्री राकेश बाईन केतन वापिसे. विलास सावंत, प्रकाश कासले, शशी भोगले, श्री रमा काळे, श्री बाळकृष्ण पालेकर, श्री परवेज बाना. स्टेज मार्शल श्री राकेश बाईन केतन वापिसे. विलास सावंत, प्रकाश कासले, शशी भोगले, श्री रमा काळे, श्री बाळकृष्ण पालेकर, श्री परवेज बाना. स्टेज मार्शल श्री राकेश बाईन केतन वापिसे. विलास सावंत, प्रकाश कासले, शशी भोगले, श्री रमा काळे, श्री बाळकृष्ण पालेकर, श्री परवेज बाना. स्टेज मार्शल श्री राकेश बाईन केतन वापिसे. विलास सावंत, प्रकाश कासले, शशी भोगले, श्री रमा काळे, श्री बाळकृष्ण पालेकर, श्री परवेज बाना. Mr. Salman Khan, you are please requested to give a best poser. ये टीवी है. Best poser is TV. कलर टीवी. आणि बेस्ट पोजर अर्थात कलर टीव्हीचा मानकरी आहे नंबर 132
जगदीश कदम मारुती जिल्ह्याचे ट्रॉफी उलटी है बेस्ट पोजर गोज टू जगदीश कदम मारुती जिल्ह्याचे आणि आता टायटल युवा श्री 2007 आणि त्याच्यापूर्वी मी एक क्रीडा रसिकांना एक खास बातमी देतोय की हे प्राइज झाल्यानंतर वालावलकर याचं प्रात्यक्षिक आपण बघणार युवा श्री 2007 चा मानकरी मी नारायणराव राणे यांना विनंती करतो की त्यांनी हे 154 अमित रॉय फ्रॉम हदगा जिम्नॅशियम आकर्षक बाईक आणि आणखीन एक पारितोषिक आलेला आहे नावा सरकारावरून एक कलर टीव्ही आणि मंत्री महोदयांना मी विनंती करतो की त्यांनी